नमस्कार. मयुरीज किचन रेसिपी घेतलेले आहेत. त्यामध्ये एक मूठभर कांद्याची पात मी बारीक अशी कापून घेतलेली आहे. 1 इंच आलं आणि 10-15 लसूण पाकळ्या मी बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत. 2 मिरच्या अशा बारीक कट केलेल्या आहेत आणि 3-4 हिरव्या मिरच्या लांब कट केलेल्या आहेत. 1 कांदा, 1 शिमला मिरची आणि 1 गाजर हे मी लांब असं पातळ कट करून घेतलेलं आहे. इथे मी कोबीचा गंडा घेतलेला आहे. तो अर्धा किलोला थोडासा जास्तच असेल. आता हा पाठचा भाग आपल्याला कापून टाकायचा आहे. ही कोबी मी सुरीने बारीक पातळ अशी कापून घेणार आहे. तुम्ही किसणीने किसून सुद्धा घेऊ शकता. ही आपल्याला अशी पातळ आणि बारीक कापून घ्यायची आहे. ही कोबी कापून झाल्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये धुवून निथळवून झाल्यानंतर सुद्धा ही व्यवस्थित अशी पिळून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडंसुद्धा पाणी राहिलं नाही पाहिजे, कारण पाणी राहिलं तर आपल्याला यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर जास्त घालावं लागेल आणि मंचुरियन्स परफेक्ट असे तयार होणार नाहीत. त्यामुळे तुम्ही कोबी चांगली नितळवून पिळून घ्या. मी आता इतकी बारीक अशी ही कापून घेतलेली आहे. सगळी कोबी ह्याचप्रमाणे मी कापून घेते. इथे ही कोबी कापून स्वच्छ धुवून पिळून घेतलेली आहे. आता यामध्ये बिलकुल पाणी नाही. तुम्ही पाहू शकता किती कोरडी झालेली आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे अद्रक लसूण पेस्ट घालूयात. चवीनुसार मीठ घालायचं आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या आणि कश्मीरी लाल तिखट 2 चमचे. याने मंचुरियन्सला कलर छान येणार आहे. आपण वेगळा आर्टिफिशियल कलर घालत नाहीत. आता हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. सगळ्या कोबीला सगळे मसाले व्यवस्थित लागले गेले पाहिजेत. इथे व्यवस्थित असं हे मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण पाऊण वाटी मैदा घालून घेऊयात. 7 ते 8 चमचे मैदा असेल आणि छोटी पाऊण वाटी कॉर्नफ्लॉवरसुद्धा 5 ते 6 चमचे असेल. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला जर गरज वाटली तर थोडासा मैदा आणि कॉर्नफ्लॉवर तुम्ही घालून हे मळून घेऊ शकता. हे पीठ आपल्याला मस्त घट्ट असं मळून घ्यायचं आहे, पण त्यासाठी आपण मैदा आणि कॉर्नफ्लॉवर जास्त वापरायचं नाही. म्हणूनच आपण ही कोबी व्यवस्थित अशी पिळून घ्यायची आहे. म्हणजे मैदा आणि कॉर्नफ्लॉवरसुद्धा जास्त लागणार नाही आणि त्याचं कोबीचं प्रमाणसुद्धा जास्त राहील. मंचुरियन बॉलसाठी परफेक्ट असं हे पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे किती घट्ट वाटतंय. तितकंच आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. आता हात धुवून मी याचे गोळे तयार करून घेते. त्यासाठी लिंबा एवढा छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. हलक्या हाताने आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे. जास्त प्रेस न करता हलक्या हाताने गोल करून घ्यायचं आहे. म्हणजे हे आतपर्यंत व्यवस्थित तळलं जातं. जास्त दाबून गोल केला तर हे आतमध्ये तळलं जाणार नाही. अशाच प्रमाणे मी बाकीचे सगळे बॉल तयार करून घेते. सगळे मंचुरियन बॉल तयार करून झाल्यानंतर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हे बॉल सोडून देऊयात.
तेल थोडंसं गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती हे बॉल आपल्याला एकदम गोल्डन ब्राऊन आणि क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे तळण्यासाठी थोडासा वेळ लागेल, पण हे कुरकुरीत असे तळले जातील. त्यामुळे गॅस जास्त फास्ट न करता एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे गोळे व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. जास्त फास्ट गॅसवरती तुम्ही हे तळून घेतले तर हे वरून क्रिस्पी होतील आणि आतमधून तसेच कच्चे राहतील. त्यामुळे तुम्ही हे लो फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती एकसारखे हलवत मस्त असे तळून घ्या. इथे हे मंचुरियन मस्त असे गोल्डन तळून झालेले आहेत. मी बाहेर काढून घेते आणि बाकीचे सगळे मंचुरियन मी याचप्रमाणे तळून घेते. सगळे मंचुरियन तळून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे किती छान तयार झालेले आहेत. हे तुम्ही असे सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. हे किती क्रिस्पी झालेले आहेत मी दाखवते. तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते. मस्त असे हे तयार झालेले आहेत. खरंच असेच खाल्लेत तरी ते खूप छान लागतात, पण आपण ग्रेव्हीमध्ये बनवणार आहोत. चला तर मग पुढची तयारी बघूयात. इथे मी एका वाटीमध्ये 1 ते सव्वा चमचा कॉर्नफ्लॉवर घेत आहे. त्यामध्ये आपण पाणी घालून पातळ असं हे करून घेणार आहोत. अर्धी वाटी पाणी आपल्याला घालायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ग्रेव्हीला घट्टपणा येण्यासाठी आपण हे वापरणार आहोत. जास्त शिजवून गाळ नाही करायचा. फास्ट गॅसवरती आपल्याला हे चांगलं 3-4 मिनटं परतवून घ्यायचं.
मंचुरियन ग्रेव्ही तयार झालेली आहे मस्तच. आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात घालून घेऊयात आणि ही मिक्स करून यामध्ये आपण तळून घेतलेले मंचुरियन घालून घ्यायचे आहेत. हे मंचुरियन घालून व्यवस्थित असे आपल्याला 2-3 मिनिटच यामध्ये परतवून घ्यायचे आहेत. हॉटेलमध्ये जसे ड्राय आणि क्रंची मंचुरियन्स देतात तसेच मी हे तयार करून घेणार आहे. हे सगळे घालून व्यवस्थित असे मिक्स करून लगेचच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच रेसिपीला लाईक करा. आणि ही व्हेज मंचुरियन रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा, कारण तुमच्या एका कमेंटमुळे मला खूप प्रोत्साहन मिळतं. तर नक्कीच कमेंट करा. आणि माझी ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.